कधी फॅशन तर कधी परंपरा. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, शृंगाराची परिभाषा. मंत्री दीपक केसरकर यांनी आपल्या बालेकिल्ल्यात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. हजारोंच्या उपस्थितीत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. हीच दृश्य पाहूया ड्रोनच्या नजरेतून.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.